वेलकम स्टुडंट्स. तुमचं स्वागत आहे या पुढच्या सेशन मध्ये. आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन मधला शेवटचा भाग 12.15 म्हणजे ट्रान्सफॉर्मर बघणार आहोत. मागच्या ह्याच्यात आपण म्युच्युअल इंडक्टन्सचं प्रिन्सिपल बघितलेलं आहे. दॅट इज द आणि त्याचा फॉर्म्युला, त्याच्यानंतर कोएफिशियंट ऑफ कपलिंग बिटवीन देम. आता ट्रान्सफॉर्मर हा बऱ्याच ठिकाणी वापरला जातो. तर डिस्ट्रीब्युशन ऑफ एनर्जीसाठी तो काय केला जातो, वापरला जातो. म्हणजे पॉवर स्टेशन मध्ये इलेक्ट्रिक एनर्जी निर्माण होते, परंतु ती डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी आपल्याला ट्रान्सफॉर्मर काय करावे, वापरावे लागतात. तुम्ही जर रस्त्याला सहज गेला असाल, येता जाता जर दोन खांबाच्या मध्ये एक मोठी चौकोनी पेटी दिसते, ती सुद्धा ट्रान्सफॉर्मरची आहे. ट्रान्सफॉर्मरचा आकार अगदी छोट्यातल्या छोट्या म्हणजे 1 क्युबिक सेंटीमीटर पासून एका मोठ्या खोली एवढा किंवा इमारती एवढा सुद्धा असतो. जर सबस्टेशन असेल मोठं इलेक्ट्रिसिटीचं, म्हणजे आता इथं सातारा जिल्ह्यामध्ये इथं मुंडे म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी मोठा ट्रान्सफॉर्मर आहे. त्याच्यानंतर आपल्या छोट्या छोट्या गॅजेटमध्ये सुद्धा काय असतात, ट्रान्सफॉर्मर असतात. मोबाईलचा जो चार्जर असतो त्याच्यामध्ये सुद्धा ट्रान्सफॉर्मर असतात. आपण प्रयोगशाळेमध्ये वेगवेगळे काय वापरतो, बॅटऱ्या. म्हणजे 220 व्होल्टला आपण ती बॅटरी जोडतो आणि आपणाला 1.5 व्होल्ट, 3 व्होल्ट, 4.5 व्होल्ट त्या इल्युमिनेटर देत असतात. त्या ठिकाणी सुद्धा काय असतो, ट्रान्सफॉर्मर असतो. तर ट्रान्सफॉर्मरचा उपयोग हा खूप असतो की त्याच्या सहाय्याने आपल्याला इलेक्ट्रिक एनर्जीचं काय करता येत असतं, डिस्ट्रीब्युशन करता येत असतं. तर ह्या ट्रान्सफॉर्मरची रचना कशी असते, त्याचं वर्किंग कसं चालतं, त्याचं इक्वेशन काय आहे, त्याच्या टाइप्स कुठल्या कुठल्या आहेत, त्याची माहिती काय करायची आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. सो लेट अस सी अबाउट द ट्रान्सफॉर्मर. So transformer is a device used to convert low voltage with high current to high voltage with low current and vice versa. म्हणजे कमी व्होल्टेजचं जास्त व्होल्टेज मध्ये रूपांतर करण्यासाठी सुद्धा ट्रान्सफॉर्मर वापरतात, किंवा त्याच्या उलट जास्त व्होल्टेजचं कमी व्होल्टेज मध्ये, म्हणजे कमी व्होल्टेजचं जास्त मध्ये सुद्धा करता येतं आणि जास्त कमी मध्ये सुद्धा करता येतं. तर त्याच्यासाठी हा ट्रान्सफॉर्मर वापरतात. आता हा वर्क कसा होतो, ट्रान्सफॉर्मर्स वर्क्स ऑन द प्रिन्सिपल ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन, प्रेपरली म्युच्युअल इंडक्शन. हे जे प्रिन्सिपल आहे त्याच्यावर त्याचं काय होतं, वर्किंग चालतं. आता या ठिकाणी हा ट्रान्सफॉर्मर दाखवलेला आहे बघा. हे सिंपल त्याचं स्ट्रक्चर आहे, सिंपल स्ट्रक्चर ऑफ ट्रान्सफॉर्मर. आता याच्यामध्ये काय आहे बघा, तर सर्वसाधारणपणे दोन कॉइल्स असतात, एक प्रायमरी कॉइल आणि दुसरी सेकंडरी कॉइल. आणि ह्या दोन्ही कॉइल्स एकाच आयर्न कोरवर काय केलेले असतात, वाउंड केलेले असतात. So it consists of two coils called as a primary coil and secondary coil. The number of turns of primary coils are Np and number of turns of secondary coils are Ns. Generally, primary coil is connected or considered as a input and secondary coil is considered as a output. The primary coil is connected to AC circuit while secondary coil is connected to load. If the transformer in a transformer, if phi s is the magnetic flux linked with the secondary coil, then according to the principle of mutual induction, this phi is directly proportional to ip, that is current flowing through primary circuit. So this is the construction of transformer. Simple construction आहे. construction विचारलं फिगर काढायची, प्रायमरी कॉइल, सेकंडरी कॉइल, आयर्न कोर दाखवायचा, दोन कॉइलची नावं, त्याचे नंबर ऑफ टर्न्स एनपी एनएस दाखवायचे. ठीक आहे. प्रायमरी एसीला जोडतात, सेकंडरी लोडला जोडतात. आता याचं वर्किंग कसं चालतं बघा. वेन अल्टरनेटिंग व्होल्टेज इज अप्लाय टू प्रायमरी, प्रायमरीला काय करायचं, अल्टरनेटिंग व्होल्टेज अप्लाय करायचं. द रिझल्टिंग करंट प्रोड्युसेस अन अल्टरनेटिंग मॅग्नेटिक फ्लक्स विच लिंक्स विथ द सेकंडरी. आता त्याच्यामध्ये सुद्धा काय होतं, मॅग्नेटिक फ्लक्स निर्माण होतं, परंतु त्याच्या व्हिसिनिटी, त्याच्या जवळच किंवा त्याच्या वरच सेकंडरी कॉइल ही केलेली आहे, वाउंड केलेली आहे. तर त्याच्यामुळे सेकंडरी मध्ये काय होतं, ईएमएफ इंड्यूस होतो. The value of this EMF depends on the number of turns in primary. परंतु सेकंडरी म्हणजे नुसतं त्या पहिल्या प्रायमरी करंटवर तो अवलंबून नसतो, तर त्याच्या सेकंडरी मध्ये नंबर ऑफ टर्न्स किती आहेत त्याच्यावर सुद्धा तो काय असतो, अवलंबून असतो. आता हे झालं त्याचं वर्किंग. आता आपल्याला याची थिअरी बघायची. आता याच्यामध्ये ज्या कॉइल्स असतात त्या ऍक्च्युली ज्या तांब्याच्या तारा असतात त्या पेंट केलेल्या असतात, आणि त्या पेंट केल्यामुळे इन्सुलेटिंग असतात, दिसतं तर तारेसारखे दिसतात, परंतु त्याच्यावर ते इन्सुलेशन असतं. Let phi is the magnetic flux linked with per unit turns of the coil. दोन्ही आयडेंटिकल असल्यामुळे दोन्हीकडे मॅग्नेटिक फ्लक्स एका टर्मला काय आहे, सेम आहे, फक्त फरक कशात आहे, नंबर ऑफ टर्न्स मध्ये. एनपी अँड एनएस आर द नंबर ऑफ टर्न्स इन द प्रायमरी अँड सेकंडरी कॉइल. समजा नंबर ऑफ टर्न्स प्रायमरीचे एनपी आहे आणि सेकंडरीचे काय आहे, एनएस आहे.
आणि 5P and 5S are the magnetic flux linked with the primary and secondary respectively. Then 5P is equal to NP into phi and 5S is equal to NS into phi. If EP and ES are the induced voltages across the primary and secondary respectively, then EP, by according to Faraday's law, EP, that is induced EMF in a primary, is minus d phi by dt. But phi p, that is equal to NP into phi. Therefore, we have minus NP d phi by dt. And similarly, ES is equal to minus d phi S by dt, and which is equal to minus NS into d phi by dt. NS upon NP is called as transformation ratio of the transformer किंवा turn ratio of the transformer, and above equation is known as a equation of transformer. What is that equation of transformer? That is ES upon EP is equal to NS upon EP. This equation is called as a equation of transformer, and the ratio NS upon NP is called as a turn ratio or transformer ratio of transformer. फॉर आयडियल ट्रान्सफॉर्मर इनपुट पॉवर इज इक्वल टू आउटपुट पॉवर. आता हे आयडियल का म्हटलं तर सगळी इनपुटला दिलेली पॉवर आउटपुटला मिळेल असं नाही, कारण काही एनर्जीचा लॉस हीटच्या फॉर्ममध्ये होतो, तो इडी करंटच्या मार्फत तो आपण मिनिमाइज करायचा प्रयत्न करतो. पण आयडियल मध्ये तो लॉसच होत नाही असं आपण जर समजलं तर इनपुट पॉवर इज इक्वल टू आउटपुट पॉवर. आता इनपुट पॉवर कशी काढता येईल? प्रायमरीची ईपी इंटू आयपी, इंड्युस्ड करंट इन प्रायमरी into induced EMF in primary is equal to ES into IS. So we have ES upon EP is equal to IP upon IS. आता हेच जर इक्वेशन मागाच्या टर्न रेशिओला जर कनेक्ट केलं तर काय मिळेल बघा, ES upon EP is equal to NS upon NP is equal to IP upon IS. आता हे जे इक्वेशन आहे याच्यात बऱ्याच वेळा प्रॉब्लेम विचारले जातात. पहिल्या 4 क्वांटिटी मधल्या 3 देतील, चौथी विचारतील, किंवा पुढच्या 4 मधले 3 देतील, चौथी विचारतील, तर ते तुम्हाला काढता आलं पाहिजे. तर हे महत्वाचं इक्वेशन आहे बघा. ES upon EP is equal to NS upon NP is equal to IS upon EP. In transformer there are two types of transformer. ट्रान्सफॉर्मरचे 2 प्रकार पडतात. त्यातला पहिला प्रकार आहे स्टेप अप ट्रान्सफॉर्मर. स्टेप अप ट्रान्सफॉर्मर कशाला म्हणायचं की जो ट्रान्सफॉर्मर इनपुट व्होल्टेज जे दिलेलं असतं ते वाढवतो आणि आउटपुटला देतो. आता हे म्हणजे the transformer which are used to convert a low voltage into higher one is called as a step up transformer. अशा प्रकारचा ट्रान्सफॉर्मर कुठं वापरला जायचा तर जे जुने टीव्ही होते त्याच्यामध्ये ट्यूब असायची आणि ती ट्यूब आहे त्याला 36,000 व्होल्ट लागायचं आणि आपल्याकडे 220 व्होल्टचं आपण कनेक्शन घेतलं असतं. 220 चं 360 मध्ये करण्यासाठी EHT एक्स्ट्रा हाय टेन्शन ट्रान्सफॉर्मर वापरला जायचा. त्याला स्टेप अप ट्रान्सफॉर्मर असं म्हणतात. म्हणजे तुम्हाला जर येणाऱ्या व्होल्टेज पेक्षा जास्त व्होल्टेज मिळवायचं असेल तर स्टेप अप ट्रान्सफॉर्मर वापरावं लागतं. आता याचं वैशिष्ट्य काय आहे बघा. इन स्टेप अप ट्रान्सफॉर्मर ES इज ग्रेटर दॅन EF, दॅट इज इंड्युस्ड EMF इन सेकंडरी इज ग्रेटर दॅन इंड्युस्ड EMF इन प्रायमरी. आणि अजून काय आहे, NS इज ग्रेटर दॅन NP, दॅट इज नंबर ऑफ टर्न्स इन सेकंडरी आर ग्रेटर दॅन नंबर ऑफ टर्न्स इन प्रायमरी. ऑब्वियसली primary current is greater than secondary current, that is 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 greater than IP is greater than IS. हा झाला स्टेप अप ट्रान्सफॉर्मर. आता दुसरा प्रकार कुठला आहे बघा, स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर. आता हे ट्रान्सफॉर्मर कुठं वापरतात तर इनपुट व्होल्टेज हाय आणि आउटपुट कमी. आता कुठलं, मी ते मगाशी प्रयोगशाळेमध्ये तुम्हाला सांगितलं की बऱ्याच वेळा आपण एक्सपेरिमेंट करत असतो. ओम्स लॉ असेल, पोटॅन्शियोमीटर असेल, डिस्टर्ब ब्रिज असेल, डायोड कॅरेक्टरिस्टिक असेल, आपल्याला 3 व्होल्ट, 6 व्होल्ट, 1.5 व्होल्ट, 8 व्होल्ट लागतं आणि येणारा 220. मग ते एक छोटीशी बॅटरी जोडतो. त्या बॅटरीमध्ये जे ट्रान्सफॉर्मर असतात त्या ट्रान्सफॉर्मर स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर. अजून कुठे वापरतात, मोबाईलचे चार्जर 220 ला आपण जोडतो आणि त्याचं जे आउटपुट आहे ते मात्र एवढं असत नाही, तुम्ही त्याला हात लावला तरी शॉर्ट बसत नाही. इलेक्ट्रॉनिक गॅजेटसाठी ज्या आपण बॅटऱ्या वापरतो त्या सगळ्यामध्ये काय असतो, स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर. The transformer which are used to convert a high voltage into lower one is called as a step down transformer. Obviously काय होईल बघा, in step down transformer ES is less than EP, that is induced EMF in secondary is less than induced EMF in primary. Obviously
number of turns in secondary are less than number of turns in primary. And similarly, the current in secondary is greater than current in primary. तर हे वेगवेगळे काही फरकाचे मुद्दे आहेत. 2 मार्काला तुम्हाला हा सुद्धा प्रश्न विचारला जाईल, डिस्टिंग्विश बिटवीन स्टेप अप ट्रान्सफॉर्मर अँड स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर. समजा 2 मार्काला हा फरक विचारला तर कुठलेही 2 मुद्दे द्यायचे, किंवा 3 मार्काला यापूर्वी असा प्रश्न विचारला, एक्सप्लेन कन्स्ट्रक्शन अँड वर्किंग ऑफ ट्रान्सफॉर्मर. कन्स्ट्रक्शन मध्ये फिगर काढायची, थोडंसं एक्सपेरिमेंट, आणि वर्किंग मध्ये त्याचा जो टर्न रेशिओ आहे त्याच्यासाठी फक्त काय काढायचं, एक्सप्रेशन काढायचं. किंवा मग 2 मार्काचे प्रॉब्लेम्स आहेत ते, एन एस अपॉन एन पी दॅट इज इक्वल टू ई एस अपॉन ई पी इज इक्वल टू आय पी अपॉन आय एस. तर ह्या इक्वेशनवर काय केला जातो, प्रॉब्लेम विचारला जातो. सो दिस इज अबाउट द ट्रान्सफॉर्मर. आपण काय बघितलं ट्रान्सफॉर्मरचं, पहिल्यांदा व्हॉट इज द ट्रान्सफॉर्मर, काय यूज आहे, त्याचं प्रिन्सिपल ऑफ वर्किंग बघितलं, दॅट इज म्युच्युअल इंडक्शन. त्याच्यानंतर कन्स्ट्रक्शन बघितलं, प्रायमरी सेकंडरी कॉईल. आणि त्याच्यानंतर तुम्ही काय बघितलं, त्याच्यामध्ये त्याचं वर्किंग बघितलं, कन्स्ट्रक्शन बघितलं, त्याच्यानंतर त्याची काय बघितली, थिअरी. तर या ठिकाणी आपण थांबूया. तर या ठिकाणी हा टॉपिक काय झालेला आहे, संपलेला आहे. ओके, हॅव अ गुड डे.